ज्यांचा जन्मच करप्टेड माणसाचा झाला त्या सगळ्यांनी हा सगळा प्रकार केलेला आहे. म्हणजे आम्हाला परिचित नाही अशा प्रकारचे शिक्षक होते. घोटाळ्याकडे तत्कालीन शिक्षण मंत्र्यांचं दुर्लक्ष झालं की जाणीवपूर्वक त्यांना यापासून दूर ठेवलं. त्या अधिकाऱ्यावर दीपक केसरकरांचा कोणतंही नियंत्रण नव्हतं हे वेळोवेळी सिद्ध झालेलं होतं. पारसेकर सरांनी म्हटलं त्या वाईट प्रवृत्ती कोण त्यांची नावं आपण जाहीर करायला. कारण हे जे लोक आहेत हे स्वार्थी लोक आहेत. शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यावेळी भ्रष्टाचार रिकतो किंवा घुसतो त्यावेळी ती शिक्षण संस्था संपते आणि ते आमच्यावर राग करतात. तो आमच्यावर राग करून काही उपयोग नाही आहे ना. आणि हे रॅकेटचं नेतृत्व ही घाटावरची माणसं करतायत. ही वस्तुस्थिती आहे. आम्ही तुम्हाला अमुक बँकेतून कर्ज काढून देतो, महिन्याला हप्ते तुम्ही भरायचे आणि मग ते त्या तशा प्रकारचं ते ट्रान्झॅक्शन प्रकार जिल्ह्यात होतात. होतात. छोट्या गोष्टीला जिथे हे चुकीचं आहे आणि खोटं आहे त्या चिखलामध्ये तुम्ही का आलात? वेंगुर्ल्याच्या एका माणसाने मला फोन केला की वेंगुर्ला हायस्कूलमध्ये सुद्धा बोगस शिक्षक आहेत. जिल्ह्यामध्ये किती असतील? आत्ता ज्या पद्धतीने बोगस गोष्टींवरती ते कारवाई करतात ही तक्रार तुम्ही त्यांच्याकडे कराल का? कारवाई करण्यास भाग पडाल का? त्यांच्यावरही कारवाई त्यांच्यावर कारवाई करावी. युद्ध पातळीवर असं वेगळं आहे, तात्काळ युद्ध कारवाई करावी असं आहे. हे सगळे अप्रुव्हल करण्यासाठी पैसे घेतले जातात, ते जिल्हा स्तरावर घेतले जातात आणि कोल्हापूरचं जे डेप्युटी डायरेक्टरचं ऑफिस आहे तो सुद्धा भ्रष्टाचाराचा अड्डा आहे. शिक्षण संस्थांमधील घोटाळा महाराष्ट्राला नवीन नाही, मात्र कोकणाला अपवाद होता. कोकणातील दुर्गम भागातील मुलांना शिक्षण मिळावं या एकमेव हेतूने सुरू झालेल्या अनेक संस्थानात भ्रष्टाचाराची वाळवी पोखरत आहे. अशा तळ कोकणातल्या एका नामांकित शिक्षण संस्थेवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले आहेत आणि ते सिद्धही झाले आहेत. हा घोटाळा आणि एकंदर शिक्षण व्यवस्थेत सुरू असलेला सावळा गोंधळ याबाबत आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत निवृत्त शिक्षक प्रेमानंद नाडकर्णी सर, नमस्कार. आणि सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर सर, तुमचंही स्वागत. मी प्रथम नाडकर्णी सरांकडे येतो आहे. ह्या घोटाळ्यावर आपण येणार आहोत. सुरुवातीला एक असा प्रश्न विचारतो की बांदा 9-12 शिक्षण संस्थेची एक शाळा खिमराज मेमोरियल बापूसाहेब सरकारांच्या नावानं त्यांचं जिवंत स्मारक म्हणून ही शाळा सुरू झाली होती आणि त्यावेळच्या लोकांनी स्वतःच्या पैशातून जमीन दान करून ही शाळा सुरू केली होती. अशा संस्थेची एक शाळा असलेल्या शाळेत आणि संस्थेत भ्रष्टाचार होतो. एक बांदा परिसरातील एक नागरिक म्हणून पहिली प्रतिक्रिया आपली काय येते? ही बापूसाहेब महाराजांची स्मारक आहेच आहे आणि 1935मध्ये ही शाळा स्थापन झाली आणि याला 5 रुपये 2 रुपये रुपया अशा प्रकारची देणगी तिलारीपासून बांध्यापर्यंत लोकांनी दिलेली. त्याची यादीही माझ्याकडे आहे, जुन्या रेकॉर्डला कुठेतरी मला ती मिळालेली आहे. आणि अशा या पूर्वीची बांदा शिक्षण प्रसारक मंडळ हे नाव त्यांचं नव्हतं, पूर्वी बांदा एज्युकेशन सोसायटी आणि त्यानंतर बांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ असं ते नामकरण झालं. पण एवढ्या मोठ्या या संस्था अतिशय नावाजलेली. पूर्वी दक्षिण रत्नागिरीमध्ये एक फेमस अशा प्रकारची शिक्षण संस्था होती आणि या शिक्षण संस्थेमध्ये काही बाहेरच्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या घुसल्या आणि त्यामुळे या संस्थेचे जे कार्यकारिणी जी आहे किंवा जे काही पदाधिकारी आहेत यांना काही त्याने आशा निर्माण केल्या आणि त्या आशेमधून अशा प्रकारचे भ्रष्टाचार सुरू झालेत. हा घोटाळा नेमका काय होता आणि घोटाळ्याचं म्हणजे अशी उकल कशी झाली आणि तुम्ही आत त्या खोलात कसं शिरत गेला, काय सांगाल? मी 2017मध्ये कुडासे या शाळेतून मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालो. त्यानंतर 2018 आणि 19 या साली जी समायोजनाची यादी प्रसिद्ध झाली जिल्ह्यातून, त्या यादीमध्ये बांदा नवभारतच्या यादीमध्ये 9 बोगस शिक्षक आम्हाला दिसले आणि हे बोगस शिक्षक दिसल्यानंतर आम्ही हे कोण आहेत, कुठे आहेत, काय आहेत, कारण त्यांची माहिती संपूर्ण त्या तक्त्यामध्ये दिसलेली होती यादीमध्ये की त्यांचं नाव, शाळा, त्यांची जन्मतारीख, त्यांची नेमणुकीचे दिनांक, ते कोणते विषय शिकवतात वगैरे वगैरे. आणि अनोळखी विद्यार्थी म्हणजे आम्हाला परिचित नाही अशा प्रकारचे शिक्षक होते. कारण आम्ही 32 वर्ष नोकरी मी या संस्थेमध्ये केलेली आहे. या संस्थेमध्ये मी कोऑर्डिनेशन कमिटीचा सचिव म्हणूनही काम केलं, प्रशासन सांभाळलेलं आहे आणि या काळात कुठेतरी हे शिक्षक दिसलेच नाही आहेत आणि हे आता कुठून आले अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झाला. आणि मग मुद्दा महत्त्वाचा असा की या संस्थेमध्ये 9-10 पासून काम करणारे, कार्यरत असणारे असे 10 ते 12 शिक्षक ज्यांना आतापर्यंत 1 रुपया पगार कधी मिळाला नाही शासनाचा, त्यांच्याकडे कोणी बघितलेलं नाही आणि अशा प्रकारचे बोगस शिक्षक या संस्थेमध्ये घुसवलेले आहेत पैशाच्या लोभाने. आणि हे ज्यावेळी लक्षात आलं त्यावेळी आम्ही हे प्रकरण त्यावेळीचे शिक्षण मंत्री सन्माननीय विनोद तावडे साहेबांना हे फोनवरून आमच्या एका मित्राने, शीतल रावळ म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांनी कळवलं आणि मग लगेच ती समायोजनाची प्रक्रिया थांबवली.
आणि मग शिक्षणाधिकाऱ्यांना कडूस म्हणून शिक्षणाधिकारी होते, त्यांच्याकडे हा विषय नेला आणि त्याने मग यादीतून त्या लोकांना बाहेर काढलं. नक्की पुढच्या याच्याकडे येऊया. मी पारसेकर सरांकडे येतो. सर, तत्कालीन आपले शिक्षण मंत्री केसरकरांच्या मतदारसंघात हा घोटाळा झाला आहे. काय वाटतं, या घोटाळ्याकडे तत्कालीन शिक्षण मंत्र्यांचं दुर्लक्ष झालं की जाणीवपूर्वक त्यांना यापासून दूर ठेवलं गेलं आहे? एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की सुरुवातीलाच मी कोकण 7 लाईव्ह चॅनेलचे मनापासून आभार मानतो की शिक्षण क्षेत्रातील या भ्रष्टाचाराच्या गंभीर विषयाकडे तुम्ही ही चर्चा आयोजित करून लक्ष वेधत आहात. दुसरी गोष्ट म्हणजे मला कॉलेजमध्ये माझ्यापेक्षा ज्येष्ठ असलेले नाडकर्णी आमचे जे मित्र आहेत त्यांनी या भ्रष्टाचाराचा पाठपुरावा केला आणि हा जो शिक्षण क्षेत्रातील अतिशय निषेधार्ह असा घटना होती त्याचा पाठपुरावा करून न्यायालयीन प्रक्रिया सुरू करून, कारण हे सोपं नसतं. कुठचाही भ्रष्टाचार सिद्ध करणं ही तेवढी सोपी गोष्ट नाही, पण त्याने तो विषय केला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. एक लक्षात घ्या की बांधा नवभारत शिक्षण संस्था, पूर्वीचा जो तुम्ही सगळा इतिहास नाडकर्णीने वगैरे सांगितला त्याला मी एक इतिहास जोडतो की त्या काळात नाबर होते, नाबर सर, त्यानंतर ॲडव्होकेट सौदागर, ज्या कुडाशेच्या सगळ्या शाळेमध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. ह्या सगळ्या मंडळीने त्या ठिकाणी काहीतरी शिक्षण क्षेत्रातली जी मूल्य होती, नैतिक मूल्य, ती जपण्याचा प्रयत्न केलेला होता. नाडकर्णी यांनी म्हटल्याप्रमाणे त्यानंतर जी काही वेस्टेड इंटरेस्टवाली जी माणसं घुसलीत, ज्यांचा जन्मच करप्टेड माणसाचा झाला, त्या सगळ्यांनी हा सगळा प्रकार केलेला आहे. एक लक्षात ठेवा की बांधा नवभारत शिक्षण संस्थेतील हा जो बोगस शिक्षक भरतीचं प्रकरण उजेडात आलेलं आहे ते तुम्ही म्हणाल तर या संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रातील एक हिमनगाचं टोक आहे. मोठ्या प्रमाणात सगळ्याच शैक्षणिक संस्थांमध्ये ही भ्रष्टाचाराची कीड लागलेली आहे. लाखो नव्हे कोट्यावधी रुपयाची ट्रान्झॅक्शन या बाबतीत होतात. कारण ज्युनियर कॉलेजचा जर एखादा शिक्षक भरायचा असेल तर त्यासाठी जी खालून रक्कम घेतली जाते टेबलाखालून, त्याचाही आकडा फार मोठा असतो, कारण त्यांचा पगार मोठा असतो. त्यामुळे हा जो भ्रष्टाचार आहे, या भ्रष्टाचार जरी उजागर झालेला आहे तर त्यापुढे ह्याच्यामध्ये काही वेगळा बदल होईल असं मला वाटत नाही. एक साधी गोष्ट लक्षात घ्या, हे सगळं कुणाच्या हातात असतं? हे सगळं त्या जिल्ह्याचा शिक्षणाधिकारी त्याच्या हातात असतं. तो जर शिक्षणाधिकारी त्याच्याकडे जर काही नैतिक अधिष्ठान असेल, हे शिक्षण क्षेत्र आहेत, या शिक्षण क्षेत्रामध्ये चारित्र्य संपन्न शिक्षकांची नियुक्ती केली पाहिजे, गुणात्मक शिक्षण देणाऱ्या शिक्षकांची नियुक्ती केली पाहिजे, हा अट्टास त्याचा पाहिजे. आणि हे करत असताना त्यांनी जर पाळलं तर निश्चितपणे याच्यातून काहीतरी सकारात्मक जे आपल्याला अभिप्रेत असलेले परिणाम दिसून येतात. तर माझा प्रश्न होता की तत्कालीन शिक्षण मंत्री केसरकरांनी या प्रकाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले की त्यांना अंधारात ठेवलं होतं, हा प्रश्न माझा होता. सर, मुळात शिक्षण मंत्री केसरकर यांच्याकडून एक या त्यांच्या मतदारसंघातील मतदार म्हणून आणि एक सजग नागरिक म्हणून माझ्या व्यक्तिशः खूप अपेक्षा होत्या. पण मला विचाराल तर शिक्षण मंत्री म्हणून त्यांची जर कारकीर्द बघितली, त्यांनी घेतलेले निर्णय बघितले आणि या शिक्षण खात्यामध्ये जे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यावर दीपक केसरकरांचा कोणतंही नियंत्रण नव्हतं, हे वेळोवेळी सिद्ध झालेलं होतं. ज्यावेळी मंत्र्यांचं आपल्या हाताखाली काम करणाऱ्या, प्रशासन चालवणाऱ्या अधिकाऱ्यावर, प्रशासकीय अधिकाऱ्यावर नियंत्रण नसतं, त्यावेळी ते मोकाट सुटतात. शिक्षण मंत्री दीपक केसरकरच्या काळात हा वारंवार विषय झाला. त्यांनी एक लक्षात घ्या, ज्यावेळी एखादा लोकप्रतिनिधी हा फक्त आपल्याला निवडून येण्यासाठी फक्त आपल्या मतांचं गणित घालत असतो, त्यावेळी तो रचनात्मक काम, समाजाला सकारात्मक या सगळ्या व्यवस्थेतून परिणाम आणि लाभ मिळाले पाहिजेत याचा तो माणूस विचार करत नाही. तेच नेमकं दीपक भाईंनी केलं. दीपक भाईंचा या सगळ्या यंत्रणेवर किंवा या प्रशासनावर कोणत्याही प्रकारचा वचक नव्हता, त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत गेल्या. नक्की तुमच्याकडे तो. सर, आत्ता पुन्हा नाडकर्णी सरांकडे येतो. सर, तुम्ही सुरुवातीलाच उल्लेख केला आहे की काही वाईट प्रवृत्ती या शिक्षण बांधा नवभारत शिक्षण संस्थेत झाल्यात. आता पारसेकर सरांनी म्हटलं त्या वाईट प्रवृत्ती कोण, त्यांची नावं आपण जाहीर कराल का? आपण लढा केली, कित्येक गोष्टी लढा देत आहे, नावं काही जाहीर करायची गरज मला वाटत नाहीये. याचं कारण असं आहे की ती नावं या अहवालामध्ये आलेली आहेत. हा अहवाल सगळ्यांना मिळालेला आहे आणि तुम्हाला पण मी त्याची प्रत दिलेली आहे. कारण उगाच कोणाची नावं घेऊन इथं काय उपयोग नाही आहे. कारण हे जे लोक आहेत हे स्वार्थी लोक आहेत. शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यावेळी भ्रष्टाचार रिकतो किंवा घुसतो
त्यावेळी ती शिक्षण संस्था संपते. लक्षात घ्या. अशा माझ्याकडे उदाहरणं आहेत ना, जिथं स्वार्थ येतो, पैशाच्या लोभाने शिक्षण क्षेत्रामध्ये जे घुसतात त्या ठिकाणी ती शिक्षण संस्था टिकत नाही. आणि तसाच हा प्रकार आहे. आता या शिक्षण संस्था ही नावाजलेली शिक्षण संस्था आमची, जिथे मी 32 वर्ष नोकरी केली, सचिव म्हणून कोऑर्डिनेशन कमिटीचं काम अगदी प्रामाणिकपणे आणि निष्ठेने केलं, तिथे अशा प्रकारचा हा प्रकार बघितल्यानंतर मला खूप दुःख होतं आहे. कारण मी त्या संस्थेचा एक सभासद आहेच आणि त्या संस्थेबद्दल प्रेम आहे आणि निष्ठा आहे. पण जे लोक इथे घुसलेले आहेत ते शासन त्यांची चौकशी करतील. म्हणजे संस्थेतील या काही लोकांनी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, कारण जेव्हा एखादा तक्रारदार संस्थेबद्दल किंवा त्या एकंदरीत कामकाजाबद्दल तक्रार करतो तर दोन गोष्टी असतात. एक त्याचे वेस्टेड इंटरेस्ट असतात, आर्थिक काहीतरी फायदा असतो किंवा काहीतरी संस्थेने त्रास दिला असतो. असं तुमच्या बाबतीत काही झालेलं आहे का? नाही, त्रास संस्थेने दिलाय थोडाफार, पण त्याचं काय मी दुःख करत बसलो नाही. त्यातून मी मार्ग काढला. माझे पगार थांबवले होते, माझे प्रमोशन थांबवलं होतं. पण त्या काळी मला सन्माननीय नारायण राणे साहेबांनी फार मोठी मदत केली. त्यांच्या मदतीने, त्यांच्या मध्यस्थीने माझे प्रश्न ते मी सोडवून घेतले आणि म्हणून त्यांचेही मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि नितेश राणे साहेबांनी सुद्धा हा प्रश्न, ज्यावेळी 9 शिक्षक बोगस या यादीमध्ये घुसले, त्यावेळी पहिले ज्यावेळी ते आमदार होते त्यावेळी हा प्रश्न आम्ही त्यांच्याकडे घेऊन गेलो. त्यांनी विधानसभेमध्ये हा लक्षवेधीमध्ये प्रश्न उपस्थित केलेला आणि तिथून ही सुरुवात आहे. आणि त्यानंतर बाकी अनेक लोकांनी त्यावर दुर्लक्ष केलं आहे, जसं आता पारशीकर म्हणाले तसं. सरा घोटाळा 10-12 मधला आहे, मग एवढी वर्ष साधारण का लागली असेल? कोणाचा नेमका पाठबळ या सगळ्या प्रोसेसला होतं? नाही, हा काय झालंय, 18-19 मध्ये हे खोटे पेपर तयार केले आणि 10 बॅक डेटेड म्हणतात नेमणुका ना, तशा बॅक डेटेड नेमणुका ह्या 10-11-12 मध्ये दाखवलेल्या आहेत. आणि 18-19 मध्ये सगळे बनावट पेपर तयार करून त्यांच्या ज्याचा या शिक्षण क्षेत्राशी काही मोठाचा संबंध नाही असे शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी ज्यांचा चार्ज 2 महिन्याचा होता आणि ते रिटायर झाले 15-16 मध्ये आणि 18-19 मध्ये त्यांनी सहाय्य केलेले आहेत सेवानिवृत्तीनंतर. आणि मग त्याच्या मान्यता घेतल्यानंतर हे लोक शालार्थ आयडी मिळवण्यासाठी कोर्टात गेले. आपल्या शालार्थ आयडी मिळत नाही, पगार चालू होत नाही म्हणून. आणि मग शालार्थ आयडीसाठी त्याने जे कोर्टामध्ये पेपर सादर केले ते सुद्धा बनावट, खोटे आणि कोर्टाची दिशाभूल या लोकांनी केलेली आहे. तो एक फार मोठा गुन्हा आहे. आणि मग त्यातून त्या आदेशावर कोर्टाच्या त्यावेळीचे सन्माननीय महेश चोथे नावाचे डेप्युटी डायरेक्टर होते, त्याने कोणतीही पडताळणी न करता शालार्थ आयडी या लोकांना देऊन टाकले. त्यामुळे त्यांचं जून 22 पासून वेतन सुरू आहे. मग काय मला काय वाटतं सर, या सगळ्या प्रकारात मोठे आर्थिक व्यवहार झालेले आहेत? नक्कीच झालेले असतील ना. साधारण रेट आता असं एक चर्चा होते की 30 ते 35 लाखाचा रेट होतो. काय तुमचं काय अंदाज? नाही, आता मग त्याने किती दिले पैसे, पण मी जे ऐकतो ते 30 लाख रुपये या लोकांचे खर्च झाले, यांची फसवणूक झालेली आहे. त्या शिक्षकांची निश्चितपणे फसवणूक झालेली आहे. आणि ते आमच्यावर राग करतात. तो आमच्यावर राग करून काही उपयोग नाहीये ना. तुम्ही खोट्या गोष्टीला, जिथे हे चुकीचं आहे आणि खोटं आहे त्या चिखलामध्ये तुम्ही का आलात? माहिती असून तुम्ही त्यामध्ये उडी घेतलेली आहे. आणि याच्यात सगळ्यात मला मोठं दुःख होतं की स्थानिक काही लोक त्यामध्ये अडकलेले आहेत. स्थानिक काही आमचे विद्यार्थी सुद्धा शिक्षक म्हणून या एकंदरीत या 20 लोकांमध्ये आहेत. फार दुःख होत आहे की खोट्या गोष्टीमध्ये इतराबरोबर, आता त्यामध्ये 14-15 लोक जे आहेत ते धाराशिव वगैरे त्या भागातले आणलेले आहेत आणि पैसे घेऊन इथे देऊन त्यांना नोकरी दिले. त्यांच्या सर्टिफिकेट सुद्धा कोणी तपासलेली नाही आहेत, म्हणजे त्यांच्या इंटरव्ह्यू सुद्धा कोणी घेतलेली नाहीये. मोठं रेकॉर्ड आहे असं त्यांचं हजर रिपोर्ट पण नाहीये. सगळे पेपर खोटे आहेत आणि सगळी माहिती आणि सगळं हे त्यांचं म्हणणं जे आहे. डेप्युटी डायरेक्टर, मी कोळेकर मॅडमचा हे डेप्युटी डायरेक्टर आहेत, त्यांचं या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. अशा प्रकारचं डेअरिंग त्याने केलं की हा भ्रष्टाचार उघड करण्यासाठी आमच्या सगळ्या पेपरमधून आणि कोर्टाच्या आदेशानुसार, कोर्टाने जो आदेश दिला त्या आदेशानुसार त्यांनी सुनावणी घेतली. एकदा त्यांना संधी दिली सगळ्यांना आणि त्यानुसार त्यांनी निष्कर्ष काढून हा निकाल दिला. हे मोठं रॅकेट होतं, मोठं रॅकेट होतं आणि हे रॅकेट जिल्ह्यामध्येही काम करते. मला बांध्याचा 20 लोक असं म्हणू नका. आज माझ्याकडे सकाळी देवगडची काही माणसं आली सल्ल्यासाठी. तुम्हाला मी एक सांगतो की देवगड भागामध्ये सुद्धा काही शाळांमध्ये बोगस शिक्षक आहेत. वेंगुर्ल्याच्या एका माणसाने मला फोन केला की वेंगुर्ला हायस्कूलमध्ये सुद्धा बोगस शिक्षक आहेत. जिल्ह्यामध्ये किती असतील? एका संस्थेमध्ये जर 20 शिक्षक बोगस म्हणून काम करत असतील तर जिल्ह्यामध्ये या रॅकेटने काय केलेलं असेल याची चौकशी, उच्चस्तरीय चौकशी लावून प्रत्येक शाळेची, प्रत्येक संस्थेची चौकशी झाली पाहिजे असं माझं मत आहे.
नक्कीच मी पारसेकर सरांकडे येतो. सर, नाडकर्णी सरांनी म्हटलं की जिल्ह्यात अशाच प्रकारची यंत्रणा काम करते. तर 100% फक्त प्रश्न पूर्ण करतोय माझा. कोकण खरं तर म्हणजे कोकणात अशा तळागाळातल्या लोकांनी शाळा शिक्षण संस्था चालू केल्या आहेत अगदी प्रामाणिक हेतूने. सगळं तसं कर्मवीर भाऊराव पाटलांनी तिथे शाळा सुरू केल्या होत्या, त्याच हेतूने इथे शाळा चालू होत्या. ही वाळवी कुठेतरी ह्याला शिक्षण व्यवस्थेला पकडते. जिल्ह्यात असे प्रकार सुरू आहेत असं मानताय मी तुम्ही? जबाबदारीनं या तुमच्या प्रश्नावर उत्तर देतो. या जिल्ह्यातील अनेक शैक्षणिक संस्था ह्या राजकीय अड्डे बनलेल्या आहेत. ज्यावेळी शिक्षण संस्थेमध्ये राजकारण येतं त्यावेळी त्या शिक्षण संस्थांचा ऱ्हास हा ठरलेला आहे. जो उल्लेख नाडकर्णींनी केला की या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं रॅकेट आहे का, हो, या जिल्ह्यामध्ये गेले कित्येक वर्ष अशा प्रकारचं रॅकेट आहे आणि हे रॅकेटचं नेतृत्व ही घाटावरची माणसं करतायत. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून त्याने जे म्हटलं की 15 शिक्षक घाटावरचे या जिल्ह्याबाहेरचे आहे, त्याचं कारण ते आहे. हे कसं होतं की समजा लोकल एखादा मेरिटमधला शिक्षण, एक लक्षात घ्या, आपला आग्रह काय असला पाहिजे, गुणवत्तापूर्ण शिक्षण, क्वालिटी एज्युकेशन. तुम्हाला क्वालिटी एज्युकेशन कधी मिळणार? मुळात जो शिक्षक तुम्ही घेता त्या शिक्षकामध्ये जर ती क्वालिटी असेल तरच ते क्वालिटी एज्युकेशन मिळू शकतं. एखादा XYZ जिल्ह्याबाहेरचा आला, त्याची गुणवत्ता शैक्षणिक पात्रता काही नसते, पण त्याची पात्रता काय असते, तो विचार करतो मला एवढा एवढा पगार मिळणार आहे, त्याचा एक 10-15 लाख रुपये होत आहेत, मी 4 वर्ष समजा उशिरा लागलो नोकरीला, तर त्या 4 वर्षाचं जे काय असेल ते मी त्या संस्था चालकांना देईन आणि नोकरी मिळवेन. यामुळे काय होतं, लोकल माणूस असतो तो लोकलला ज्यावेळी सांगितलं की जर तुला ही नोकरी हवी असेल तर तुला 20 लाख रुपये द्यावे लागणार, ते तयार होत नाहीत कारण त्यांच्याकडे तेवढा पैसा नसतो. तुम्हाला एक दुसरी गोष्ट सांगतो, काही शिक्षकांच्या नेमणुका अशा होतात की जर बाहेरचे जर तुमची तयारी नसेल तर आम्ही तुम्हाला अमुक अमुक बँकेतून कर्ज काढून देतो, महिन्याला हप्ते तुम्ही भरायचे आणि मग ते तशा प्रकारचं ट्रान्झॅक्शन हे प्रकार जिल्ह्यात होतात. आहेत. फक्त रिक्रुटमेंटसाठी नाही, सेवा ज्येष्ठता, त्यानंतर इतर त्यांचे काही आयरिसची अप्रुव्हल्स असतील, या प्रत्येक गोष्टीला पैसे घेतले जातात. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, भ्रष्टाचार सिद्ध करता येत नाही, पण हा भ्रष्टाचार होतो हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. हे सगळी अप्रुव्हल करण्यासाठी पैसे घेतले जातात, ते जिल्हा स्तरावर घेतले जातात आणि कोल्हापूरचं जे डेप्युटी डायरेक्टरचं ऑफिस आहे तो सुद्धा भ्रष्टाचाराचा अड्डा आहे, हे मी जाहीरपणे सांगतो. ह्या अप्रुव्हलसाठी, ह्या सगळ्या विषयासाठी लाखो रुपयाची ट्रान्झॅक्शन होतात. मध्यंतरी एक विषय झाला सांगतो, एक समायोजनाचा एक्सेस, काही शाळांमध्ये एक्सेस शिक्षक झालेत, मग त्या एक्सेस जे जादा शिक्षक झालेले होते त्या जादा शिक्षकांचं वेगवेगळ्या शाळांमध्ये समायोजन करायचं होतं. मग समजा एखाद्या शिक्षकाला शहरात राहायची खूप वर्षांची सवय आहे आणि त्याला एकदम समजा कुठंतरी लांब तिकडे देवगडच्या ग्रामीण भागात टाकायचं असेल तर ते सुद्धा मॅनेज करण्यासाठी पैशाचे व्यवहार त्यावेळी झालेले होते. ही वस्तुस्थिती होती. याच्यामध्ये राजकीय दबाव, सत्तेचा वापर, संस्था चालकांनी केलेल्या सत्तेचा हस्तक्षेप, हे सगळे त्याच्यामध्ये जसे विषय आहेत तसे विषय या ठिकाणी या जिल्ह्यात ठराविक प्रकारचं एक रॅकेट आहे आणि या रॅकेटमध्ये काही शाळांमधले क्लार्क सुद्धा सहभागी आहेत. ही वस्तुस्थिती आहे, हे नाकारता येणार नाही. दुर्दैवाने एक तुम्हाला विषय सांगतो की आपण साने गुरुजींचं नाव घेतो. साने गुरुजींची प्रार्थना आम्ही त्यावेळी शाळा सुरू जाताना खरा तो एकच धर्म म्हणायचो, पण साने गुरुजींचे जे संस्कार होते, साने गुरुजी होते त्यावेळेचे संस्कार, त्यावेळीची नीतिमूल्य ही फक्त आपण आता फक्त नाव घेण्यापुरती राहिली आहेत. साने गुरुजींना ज्यावेळी एका ग्रहस्थाने बोलावलं धार्मिक कार्य करायला, त्यावेळी साने गुरुजी गेले. साने गुरुजी लहान होते, 8 वर्षाचे. त्यावेळी त्यांनी काहीतरी 1 आठवड्याचं की 4 आण्याचं काहीतरी नाणं दिलं दक्षिणा म्हणून. ती दक्षिणा घेऊन जेव्हा साने गुरुजी घरी आले त्यावेळी साने गुरुजींची आई म्हणाली, हे तू का आणलंस? तर मला असंच दक्षिणा दिली. बाबा हे घेऊ नको, आपल्याला 2 टाइम आपल्याकडे जेवायला मिळतं, आपण आर्थिक सदन आहोत, हे तुझे जे पैसे आहेत ते धावून देवळात ठेव. साने गुरुजी वयाच्या 8व्या वर्षी आईने सांगितलेले गोष्ट ऐकले आणि ते जे आठवड्याचं नाणं होतं ते त्यांनी जाऊन त्या देवळात ठेवलं. ह्या संस्कारांची फक्त आपण चर्चा करायची, कारण शिक्षक हा असा पाहिजे, म्हणजे जर एखादा शिक्षक मला सांगा 20 लाख रुपये देऊन नोकरीला लागला आणि तो फक्त जर टोपल्या टाकत असेल तर त्याच्यावर कारवाई होणार नाही, कारण संस्था चालकांनी त्याच्याकडून पैसे घेतलेले असतात. तुम्ही त्याला शिस्तीला बोलूच शकत नाही आणि तो म्हणणार मी काय फुकट लागलेलो, मी 25 लाख रुपये देऊन लागलेलो आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. जे नाडकर्णींनी सांगितलं मी तुम्हाला सांगतो, हे सगळं ह्याच जिल्ह्यात नव्हे संपूर्ण महाराष्ट्रात हाच प्रकार चालतो. पण आपल्याला वाईट या गोष्टीचं वाटतं, सातत्याने गेली 10-12 वर्ष आपला कोकण संपूर्ण हा आपला कोकण या आपल्या
परीक्षेच्या शाळांत असू दे किंवा उच्च माध्यमिक असू दे, या शाळांमध्ये एक असा झेंडा रोवलेला आहे गेले कित्येक वर्ष की आपण अव्वल आहोत महाराष्ट्रात. म्हणजे आपले जे रिझल्ट आहेत त्या रिझल्टमध्ये आपण अव्वल आहोत, गुणवत्तेत अव्वल आहोत. पण ही ज्या अशा घटना असतील, या अशा घटना जर रोखल्या नाहीत तर त्या अव्वलपणाला काही अर्थ नाही असं मला वाटतं. नक्की तुम्ही म्हणाले या घटना म्हणजे रोखल्या जाणार नाहीत. आणि अजून एक मुद्दा तुम्ही म्हणाला होता की पॉलिटिकल सपोर्टने ह्या गोष्टी सगळ्या चालतात. जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे आहेत. काय वाटतं ह्या आत्ता ज्या पद्धतीने बोगस गोष्टींवरती ते कारवाई करतात, ही तक्रार तुम्ही त्यांच्याकडे कराल का, कारवाई करण्यास भाग पडाल का? एक लक्षात घ्या की जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांच्याकडे हा विषय जर एक आता यांच्याकडे तर डॉक्युमेंट्सच आहेत, या अनुषंगाने तो विषय गेला तर त्यांनी त्याच्यात लक्ष घालायला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. आणि ते घालतील असा मला आशावाद आहे. कसं असतं समजा की आजकाल काय झालेलं आहे की कुठचाही पक्ष असू दे, कुठचेही नेते असू दे, जो माणूस समाजात काम करतो, तो शिक्षण क्षेत्रात असू दे, कुठच्या क्षेत्रात असू दे, तो जर आपल्याला आपल्या राजकीय करिअरच्या दृष्टीनं पूरक असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, ही वस्तुस्थिती आहे. उदाहरणार्थ आता समजा आपले नाडकर्णी आहेत, नाडकर्णी एक समाजामध्ये काम करतायत, त्यांनी एक 100 माणसं 200 माणसं जोडलेली आहेत. पण नाडकर्णीकडून समजा एखादी चूक घडली तर त्या चुकीवर पांघरून का घातलं जातं, तर ती 200 माणसांच्या मागे आहेत, ती 200 मतांचं उद्या कन्व्हर्शन होणार, अशा प्रकारचा प्रत्येक माणूस विचार करतो, प्रत्येक माणूस म्हणजे जो राजकीय फील्डमध्ये आहे. आणि त्याचे परिणाम हे असे होतात. एकंदरीत पालकमंत्र्यांचा ॲग्रेसिव्ह स्वभाव आणि त्यांनी या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी जे काय पाऊल उचललेले आहेत, त्या अनुषंगाने मला असं वाटतं की शिक्षण क्षेत्रातील या सगळ्या भ्रष्टाचाराची पाळंमुळं खोडून काढून त्यांनी हे शुद्धीकरण करावं अशी मला त्यांना हात जोडून विनंती करायची वाटते. नक्कीच मी नाडकर्णी सरांकडे येते. सर, या बोगस शिक्षकांची रिकव्हरी लागणार आहे असं आदेशात म्हटलं आहे. फक्त शिक्षकांची रिकव्हरी लागणार की हा जो पैसा येतो तत्कालीन शिक्षणाधिकारी असतील, म्हणजे ज्यांच्या मान्यतेने सगळं झालं त्यांच्याकडनं त्यांच्यावरती काय कार्य होणार? त्यांच्यावर केसेस दाखल करून त्यांच्यावर कारवाई करायची. रिकव्हरी बाबत काय होणार? रिकव्हरी बाबत एक आहे की त्यांचे पगार आता थांबणार आहेत, शालार्थासाठी त्यांचा स्टॉप होणार. आणि मागे त्याने जून 22 पासून जो पेमेंट घेतलेलं आहे ते संस्थेकडून वसूल करावा असा आदेश आहे. संस्थेकडून वसूल करावा असा आदेश आहे. आणि जे संबंधित त्यामध्ये कोण आहे तर ते मुख्याध्यापक त्यावेळचे 2018 पासून जे मुख्याध्यापक ज्याने सह्या केल्या आहेत, ज्याने प्रस्ताव पाठवलेत ते सगळे आहेत. क्लार्क त्यामध्ये आहे जे पेपर पुरवणार आहे, हे सगळे आहेत. आणि अनिल कांबळे नावाचा गटशिक्षणाधिकारी होता, त्याने रिटायरमेंट नंतर या सह्या केलेल्या आहेत या पेपरवर. त्यांच्यावर कारवाई करावी, युद्ध पातळीवर असं वेगळं आहे, तात्काळ कारवाई करावी असं आहे. दुसरा मुद्दा मला एक सांगायचा आहे की काल पत्रकाराने ही बातमी प्रसिद्ध केल्यानंतर संस्थाचे चालक आहेत मिलिंद तोरसकर डॉक्टर, कार्याध्यक्ष म्हणून आहेत, त्यांनी पत्रक काढलं की त्या पत्रकामध्ये त्यांनी असं म्हटलंय की आम्ही यावर स्टे घेतलेला आहे 2 महिन्यापूर्वी. हा जो आदेश आहे तो 7 मेचा आहे आणि त्याने 2 महिन्यापूर्वी स्टे कसा काय घेतला? आदेशापूर्वी स्टे 2 महिने. आता वकील साहेब आहेत ते सांगतील असा स्टे घेता येतो? खोटं काहीतरी सांगायचं आणि नंतर मग कोर्टाचा अवमान मी केला. अरे माझा अवमान कोर्टाचा काय संबंध आहे? आणि माझ्यावर कारवाई करणार, कोर्टामध्ये दावा दाखल करणार, असं सगळं त्यामध्ये आलेलं आहे. आणि आम्ही कायदेशीर आणि रितसर त्या शिक्षकांच्या नेमणुका केल्या. तर तुम्हाला कायदेशीर गोष्टी माहिती आहेत का? नेमणुका करताना काय काय करायचं असतं ते त्याचा पूर्ण अभ्यास करून घ्या कार्याध्यक्ष म्हणून. म्हणजे तुम्हाला मी 3 वर्ष हे सगळं सांभाळलेलं आहे. या प्रशासनाचा संपूर्ण अभ्यास माझा आहे. आणि त्यामुळे शिक्षकाच्या नेमणुका कशा केल्या जातात, रोस्टर कसा सांभाळला जातो, याने बोगस रोस्टर बनवला या शिक्षकाची भरती करत असताना, हा एक मोठा गुन्हा आहे. दुसरा गुन्हा असा आहे की कोर्टाची दिशाभूल केलेली आहे खोटे कागदपत्र सादर करून. हा सर्वात मोठा गुन्हा झालेला आहे. संस्था चालकांच्या आशीर्वादाने सगळं घोटाळा झाला. नक्कीच, त्याशिवाय सह्या कशा होणार? ते आर्थिक व्यवहार झालेला आहे, त्यांच्या सह्या केलेल्या. आता तर ते चेअरमन आमचे पूर्वीचे जे होते प्रताप राघोबा तोळसकर, आबासाहेब आम्ही त्यांना म्हणायचो, त्यांच्या आता बोगस सह्या काही क्लार्क करतायत कागदपत्रावर. थोडं डेअरिंग कुठून येत आहे? आता हे डेअरिंग कुठून येत आहे आता हे मला माहिती नाहीये. याची संपूर्ण पडताळणी झाली पाहिजे. काही क्लार्क बसवलेले आहेत पेपर तयार करताना कॉम्प्युटर घेऊन, ते सगळे बोगस पेपर तयार करतायत. खोट्या सह्या, चेअरमनच्या खोट्या सह्या पूर्वीच्या, तुम्हाला होतं मी पेपर आता दाखवतो, आहेत माझ्याकडे खोट्या सहीचे. कारण आबासाहेब सही मला पाठ झालेली आहे चेअरमनची. नेमका काय फरक काय जाणवतो आबासाहेब असतानाची संस्था आणि आबासाहेब हे होते देव माणूस, शंकराचा अवतार ते होते, थोडेसे हलक्या कानाचे होते, तरी पण त्याने एक संस्थेवर एक वचक ठेवलेला होता. संस्थेवर एक वचक होता, थोडी भीती होती संस्थेवर. आता ती भीती राहिलेली नाही.
आबासाहेबांची भीती संस्थेला होती, कर्मचाऱ्यांना होती थोडीफार. आता कोणाचा मेळ कोणाला नाही आहे. आणि दुसरं महत्त्वाचं एक आहे की विरोधकाने ज्या केसेस दाखल केलेल्या आहेत संस्थेच्या विरोधात, मुळात म्हणजे PTR उतरलेला यांची नोंदच नाही आहे. 1985 नंतर PTRला बांधा नव भारतच्या कार्यकारिणीची नोंदच नाही आहे. त्या केसेस पेंडिंग पडलेल्या आहेत. आणि आज धर्मादाय आयुक्तांनी पत्र दिलेली आहे की कुठची संस्था खरी आहे आम्ही सांगू शकत नाही. त्याचाही उल्लेख या अहवालामध्ये आलेला आहे. संस्था कोणती आहे हे ज्या धर्मादाय आयुक्त सांगू शकत नाही, याचा अर्थ बांधा नव भारत ही संस्था अस्तित्वातच नाही असाचा अर्थ झालेला आहे. संस्था चालकांवरती कारवाई होणार यासाठी नक्की 100% होणार. तुम्ही पाठपुरावा करणार का? नक्की आम्हाला पाठपुरावा करायची गरजच नाहीये. आता हे जे काही अधिकारी लोक आहेत, आणि दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की हे सगळं प्रकरण SIT कडे गेलेलं आहे. SITने सुनावणी लावली आहे कोल्हापूरला, आम्ही त्याला हजर होतो, आम्ही सगळे पुरावे 2 फाईलमध्ये दिलेले आहेत. त्यामुळे SITच्या माध्यमातूनही या संस्थेवर, त्या मुख्याध्यापकावर, या शिक्षकावर आणि ज्यांनी या गुन्ह्यामध्ये आरोपी म्हणून जे आता हे जे कोण त्यांची यादी येणार आहे त्या सगळ्यांच्यावर SIT कारवाई करेल. मात्र सर, या सगळ्या प्रकरणात यात कुठेतरी मुलांचं नुकसान झालेलं दिसते किंवा भविष्यात ज्या पदं खाली झाली आहेत, मुलांच्या भवितव्याचा आपण काय विचार तुम्हाला मी केला? एक सांगतो, हे जे शिक्षक आहेत हे अतिरिक्त आहेत. हे कुठेही वर्कलोड त्यांना नाही. तुम्हाला एक उदाहरण देतो. भेडशी न्यू इंग्लिश स्कूल भेडशी आहे यांच्या गावातली, मूळ गावातली शाळा. तिथे संच मान्यतेमध्ये 8च पदं आहेत. आज तिथे 16 शिक्षक दाखवलेले आहेत. म्हणजे 8 शिक्षक संच मान्यतेमध्ये आपलं शिकवण्याचं, अध्यापनाचं काम प्रामाणिकपणे करतायत. मग तिथे 16 शिक्षक का? मग 8 जे बोगस शिक्षक आहेत ते फुकट पगार घेत आहेत, त्यांना काम नाही. त्यामुळे विद्यार्थ्याचं नुकसान हा जो काही समज आहे तो चुकीचा आहे. हे अतिरिक्त शिक्षक आहेत, यांना कुठेही म्हणजे तिथे संस्थेमध्ये जागाच नाहीये. 10, 11, 12 मध्ये एकही पद रिक्त नसताना यांच्या नेमणुका केल्या, लक्षात घ्या. आणि खोटे पेपर बनवले, जाहिरात खोटी, इंटरव्ह्यूचे पेपर सगळे खोटे गेले, उपस्थितीचे पेपर खोटे. अहो तुम्ही सर्व्हिस बुक बोगस बनवले, खोटं बनवलेलं आहे. मी मुख्याध्यापक होतो, माझ्याकडे शिक्षक दाखवलाय, त्या शिक्षकाच्या रेकॉर्डवर माझी सही असली पाहिजे ना. माझ्या मुख्याध्यापक काळामध्ये नाही आहे काही. हे सगळे पेपर त्या मॅडमने मागून घेतले, डेप्युटी डायरेक्टर मॅडमने, आणि त्याची पडताळणी केली तर हे सगळे बोगस निघालेले आहेत आणि अतिशय खोटे पेपर त्यांनी सगळे तयार केलेले आहेत. आणि हा सगळा भ्रष्टाचार केलेला आहे. नक्कीच. मी फारशेकर सरांकडे येतो. सर, भयंकर प्रकार नाडकर्णी सरांनी सांगितलं आहे. थोडक्यात सांगा की काय वाळवी जी पोखरली आहे म्हणजे शिक्षण व्यवस्थेला कोकणातल्या, थांबणार कधी आहे? बेसिकली विषय सांगतो. संच मान्यता हा एक प्रकार असतो आणि या संच मान्यतेमध्ये त्या शाळेतील मुलांची पटसंख्या, बिंदू नामावली, हे सगळे विषय व्हेरीफाय करायचे असतात. बिंदू नामावली हा काय प्रकार आहे? रिझर्वेशन, ST किती, NT किती, OBC किती, असा सगळा विषय असतो. हे सगळं सर्टिफाईड आणि व्हेरीफाईड प्रॉपरली केल्याशिवाय अप्रुव्हल द्यायचं नाही. आता हे म्हणतायत तर टोटली सगळंच रेकॉर्ड बोगस केलं गेलं तर मुळात ते ज्या लोक त्याच्यामध्ये सहभागी आहेत आणि शिक्षण क्षेत्रातला प्रकार आहे. मी एक शिक्षणप्रेमी म्हणून अशा प्रकारची मागणी करतोय की जे ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, मग तो बोगस सही करणारा असो किंवा ते बोगस सर्व्हिस बुक तयार करणार असो, या सगळ्यांच्यावर फौजदारी कारवाई करून त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, गरजेचं आहे. कारण हे शिक्षण क्षेत्र आहे. तुम्ही पटकन भावना व्यक्त केलीत, त्या मुलांचं काय होणार? व त्याचं उत्तर असं आहे की ती मुलंच नाही आहेत, म्हणजे मुलं बोगस दाखवली आणि शिक्षकाची जागा क्रिएट केली आणि त्याच्यातून सरकारचा नाही, तुमचा आमचा टॅक्स मधला जो पैसा आहे तो लुटलेला आहे. ही पैशाची लूट आहे. हे 420 कलम तर आहेत, चिटिंग तर आहेत, सगळे आहेत, पण फौजदारी सुद्धा त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि ही कारवाई का व्हायला पाहिजे तर या जिल्ह्यातील एक सजग सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी या गोष्टीचा निषेध करून एक दुःख व्यक्त करतो की जर शिक्षण क्षेत्रामध्ये जर अशा प्रकारचा भ्रष्टाचार चाललेला असेल, म्हणजे शिक्षकाची जागा नाही, तो शिक्षक बोगस, वर्गात मुलं नाही ती दाखवली बोगस, पगार बोगस, हा सगळा प्रकार संस्था चालकांच्या मान्यतेशिवाय होऊच शकत नाही, लक्षात घ्या. मग हे का केलं त्यांनी? त्याच्यामध्ये सरळ त्यांची कमिटमेंट असा की आम्ही तुम्हाला नोकरीवर घेतो, आम्ही तुम्हाला बोगस अपॉइंटमेंट देतो, तुमचे शालांत ID बिडी सगळं काय ते बोगस करतो. आता हे करत असताना त्यांनी धाडस काय केलं असणार? एक सांगा स्पष्टपणे. ते जे अधिकारी आहेत त्या काळातले, त्या अधिकाऱ्यांनी 100% डील केलेलं असणार, ते सुद्धा डील लाखो रुपयाचं असणार. मग तो त्यांचा शेअर, संस्था चालकांचा शेअर, आणि मी सांगतो त्या मधल्या दलालांचा शेअर
त्याच्यातून ही गोष्ट घडलेली आहे. काय नाडकर्णी? नक्की अगदी रॅकेट पण आहे. याच्यावरती काय सर राजकीय इच्छाशक्तीने कारवाई होणार काय की वाळवी थांबणारी पोकरलेली? काय ऐका, देशभरामधली आताची सगळ्यात जिथे प्रकरणं बघितली ना, तर एक आपल्याला अपेक्षा असते, नाही हा इथं गुन्हा घडलेला आहे, इथं काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे अशी आपली अपेक्षा होते. ती मला सांगा, तुमची अशी कोणत्या विषयात अपेक्षा पूर्ण झालेली आहे? नीटच्या 22 लाख विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला लागले. 5-6 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली आहे. 8 दिवस विषय चालतात. आता ह्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. माझं विशेष अभिनंदन ज्या या अधिकाऱ्यांनी आता जो हा निकाल दिला ना, त्यांचं विशेष अभिनंदन करायला पाहिजे. कारण हे त्याने निर्णय ना प्रवाहाच्या विरुद्ध करायला घेतलेला आहे. कारण एक भ्रष्टाचाराचा फार मोठा प्रभाव सगळ्या क्षेत्रामध्ये आपण वाहताना बघतोय. त्याच्या विरुद्ध जो माणूस जाईल त्याचा तर एक तर निकाल लावला जातो, त्याला हॅरॅस केलं जातं, त्याच्या कुटुंबाला त्रास दिला जातो. कारण सत्याची बाजू घेऊन नीतिमूल्य जपणारी आज माणसं हाताच्या बोटावर ठेवणार आहेत. बरोबर. त्यामुळे शिक्षण क्षेत्रातील हा भ्रष्टाचार ही तर आणि तुम्हाला सांगतो, हे फक्त बांधा नवरतपुरतं नाहीये. आता मला सांगा, नाडकर्णीनेच या ठिकाणी आता कबुली जाहीर दिली की हे प्रकरण जेव्हा पेपरात झालं त्यावेळी वेंगुर्ल्यातून फोन आला, देवगडातून फोन आला. काय असतं माहिती, काही माणसं दहशती खाली असतात, ती त्या ठिकाणी विषय करत नाही. आजच्या पेपरमध्येच काही तुम्ही बातमी वाचली असेल की एका शिक्षकानेच पेपर लिहिलेत. केवढा मोठा विषय आहे, केवढं मोठं धाडस. बरोबर. त्यामुळे असा विषय आहे की जसे नाडकर्णी सजग राहिलेत, त्यांनी त्याचा फॉलोअप केला आणि अशा प्रकरणाचा फॉलोअप करताना किती मानसिक त्रास होतो हे मी अनेक प्रकरणात मी स्वतः अनुभवलेलं आहे. नक्कीच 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 अनुभवलेलं आहे. त्यामुळे ह्या प्रकरणात मी पुन्हा एकदा रिपीट करतो की ह्या प्रकरणात हा प्रकरण माननीय पालकमंत्र्यांनी गांभीर्याने घ्यावं अशी मला त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे कार्यकर्ता. पालकमंत्री घेतील का? पण आता काय मी असं सांगू शकत नाही. मला असं वाटतं एकंदरीत या जिल्ह्याची गुणात्मकता टिकली पाहिजे. लक्षात घ्या, ज्यावेळी विकासाचा धडाका ते लावतात, तो विकासाचा धडाका लावत असताना आमची मागणी असते, हे सगळं करत असताना तुम्ही शाश्वत विकासाचा विचार करा. शैक्षणिक गुणवत्ता हा सुद्धा एक शाश्वत विकासाचाच पैलू आहे आणि तो जपतील असा मला आशावाद आहे. नक्कीच नाडकर्णी सरांकडे येतो. सर, आत्ता त्यांनी उल्लेख केला की अशा घटनांना सामोरं जाताना मानसिक त्रास होतोय, प्रवाहाच्या विरुद्ध हे करताना सगळ्या गोष्टी. आपल्याला अशा धमक्या आल्यात का, आपल्याला काही त्रास झालाय का या केसच्या फॉलोअप घेताना? आहेत काही ह्या लोकांचे नातलग अंगावर आले मारण्यासाठी. नंतर कोल्हापूरला सुनावणीच्या दरम्यान काही लोकांनी घाणेरड्या शिव्या वगैरे देऊन आम्हाला धमकी देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या विरोधात आम्ही कोल्हापूरच्या लक्ष्मीपुरीमध्ये पोलीस स्टेशनला तक्रार केलेली. त्यानंतर शेवटची जी सुनावणी झाली 28 जानेवारीला, त्यावेळी अक्षरशः या बायका आमच्या अंगावर त्या लोकांनी पाठवल्या मारण्यासाठी. बायकांना पाठवलं म्हणजे जेणेकरून मला बदनाम करायचं आणि यातून माझं नाव हे करायचं, खराब करायचं, असा प्रकार या लोकांनी केला. एवढ्या खालच्या थराचे प्रकार झालेले आहेत. या सगळ्या प्रकारामध्ये संस्थेचा हात आहे असं म्हणताय? नाही, संस्थेचा हात आहे असं नाही. संस्था यामध्ये करणार नाहीत. मी हे तोरसकर फॅमिलीबद्दल काही म्हणत नाहीये, लक्षात घ्या. ते मिलिंद तोरसकर वगैरे त्यांचं हे काम नाही आहे, किंवा त्यांची मिसेस रश्मी तोरसकर हे नाही आहेत, किंवा कल्पनाताई तोरसकर वगैरे या नाही आहे करणार. पण बाहेरचे जे हे रॅकेट आहे, या रॅकेटच्या लोकांनी हे केलेलं आहे. हे रॅकेटचे जे लोक आहेत ना, हे अशा प्रकारचे हे करत आहेत. कारण त्यांना वाटलं की धमकी दिली, काहीतरी दादागिरी केली, शिव्या घातल्या की मी कुठेतरी, किंवा आम्ही 4 जण जे तक्रारदार आहोत, आता आम्ही 4 जण तक्रारदार आहोत. अजय परब नावाचे कोडासेचे एक मेंबर आहेत ग्रामपंचायतीचे, बांद्यातले सीतर राऊळ जे इथे उपसभापती म्हणून काम करत होते, सगळ्यांना आणि ते सरपंच म्हणून बांद्याचे होते. त्यानंतर एक अन्यायग्रस्त शिक्षक आहेत आमच्यासोबत, गोंधळे नावाचे, जे कुडाशामध्ये स्पोर्ट टीचर म्हणून आहेत. 9-10 सालामध्ये त्यांची नेमणूक झालेली. उपाशी आहेत बिचारे. अजून कितीतरी काम ते प्रामाणिकपणे करत आहेत, कळलं का. आता त्यांना कोर्टाचा निकाल दिलेला आहे कोर्टाने की त्यांना मान्यता द्यावी म्हणून. पण जागा रिक्त नाहीत ना, जागा खाली आहे. या लोकांच्या जागा ज्यावेळी रिक्त होतील त्यावेळी जे प्रामाणिकपणे काम या संस्थेमध्ये करतात, हायर सेकंडरीला 7-8 लोक आहेत अप्रुव्हल व्हायचे, पगार नाही आहेत. शबाना खान सारखी एक खान सरांची मुलगी कित्येक वर्ष काम करते आहे, दुसरी सावळ म्हणून आहे. अशा अनेक लोक म्हणजे जी प्रामाणिकपणे नोकरी करतायत, मुलांना शिकवत आहेत, चांगला रिझल्ट लावत आहेत, कळलं का. समीर गोसावी सारखा एक शिक्षक NT-ब मधला नोकरी सोडून गेला 4 वर्ष थांबून, काम होत नाहीये म्हणून. लक्षात घ्या, या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. महेश देसाई म्हणून एक शिक्षक आजही काम करतोय कुलजरच्या शाळेमध्ये, 1 रुपया 9-10 सालापासून नाही आहे ना, पगार नाही आहे. दुसरी शिल्पा राणे नावाची सेमी इंग्लिशला बांधायला मी त्यावेळेस सचिव असताना तिला आणलं होतं, नोकरी दिली होती, चांगली शिक्षिका म्हणून.
तिचं मान्यता झाली पण शालार्थ आय डी मिळाला नाही, तिचं वेतन नाहीये 9-10 सालापासून. मग या लोकांचा कोणी विचारच केला नाही. म्हणजे यांना सर जे शालार्थ आय डी मिळाले नाही ते फक्त आर्थिक व्यवहारांमुळे असं म्हणते? नाही, आर्थिक व्यवहार त्याने त्यावेळी काय असेल तो संस्थेचा केलेला असेल, पण इथे त्यांचं पुढे जे काही शासकीय जे कागदपत्र पाहिजे, जे रेकॉर्ड त्यांनी दिलं पाहिजे, किंवा मला उदाहरणार्थ मला सांगायचं रोस्टर, तुमचा रोस्टर जर अप टू डेट नसेल आणि त्या रोस्टरप्रमाणे तुमची पदं भरलेली नसतील तर तुम्हाला शालार्थ आय डी किंवा मान्यता मिळणारच नाही ना. तुम्ही जर ओपन मधले सगळे भरलेत आणि जे रोस्टरमध्ये जागा आहेत त्या तशाच भरायच्या ठेवल्या तर तुम्हाला मान्यता कशा देतील शिक्षणाधिकारी किंवा डेप्युटी डायरेक्टर? हे प्रश्न आहेत. 9 आणि 15 मध्ये रोस्टर तयार केला, पण 15 नंतर बोगस प्रस्ताव यांनी रोस्टर या लोकांनी तयार केला आणि त्यातून हे लोक भरले गेलेत. तुम्हाला एक उदाहरण सांगा, दुसरं एक तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो की 10, 11, 12 मध्ये या 7 शाळांमध्ये जे जे मुख्याध्यापक होते जे रिटायर झाले, आता 70-75च्या दरम्यान वय असेल त्यांचं, काही आजारी आहेत, काही चालता येत नाही, अशा सगळ्या मुख्याध्यापकांनी डेप्युटी डायरेक्टरला 100 रुपये स्टॅम्प पेपरवर ॲफिडेव्हिट करून दिलं की या शिक्षकांच्या नेमणुका आम्ही आमच्या काळात केलेल्या नाहीत, यांचे कोणतेही प्रस्ताव आम्ही एज्युकेशन ऑफिसला पाठवलेले नाहीत, यांचं कोणतंही रेकॉर्ड आम्ही केलेलं नाही, यांना कोणतंही काम आम्ही कधी दिलेलं नाही आणि या लोकांना आम्ही ओळखतच नाही. असं लिहून दिलं मुख्याध्यापकांना लिहून दिलं त्यावेळीच्या. हा जमीची बाजू आहे त्यावेळीच्या. म्हणजे संस्थेत प्रामाणिक काम करणारे त्यावेळी होते, निष्ठा होती लोकांची. आणि कारण या भानगडीत जर ते हे झालं असतं, आज हा जो निकाल झाला त्याने जर हे केलं नसतं तर ते त्या गोत्यात आले असते ना. तुमच्या काळातल्या नेमणुका आहेत, मग तुम्हीच त्या केलेल्या होत्या, म्हणून त्या लोकांना मी सावध केलं. हा टर्निंग पॉईंट होता का या केस मधला मुख्याध्यापकांची? नक्की नक्की नक्की. दुसरं तुम्हाला पीटीआर उतारा हा संस्थेचा असला पाहिजे. संस्था अस्तित्वात आहे, पीटीआर उतारा तुमचा धर्मादाय आयुक्ताकडे जर नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही. प्रत्येक मान्यतेला पीटीआर उतारा लागतो. आता लोक काही बघत नाहीयेत, पैशाच्या याच्यावर सगळं चालतं, पण पीटीआर उतारा हा अत्यंत महत्वाचा, रोस्टर अत्यंत महत्वाचा आहे. बाकी मुलाखतीचे पेपर असतील, तुमची उपस्थिती, सगळे पेपर तिथे द्यावे लागतात. प्रस्ताव जर पद्धतशीर केलेला असेल तर तुम्हाला मान्यता मिळायला काही हरकत नाही. पण यांनी बोगसच पेपर दिले. तुम्हाला मी एक सांगतो, या अहवालामध्ये आहे की या विषयी शिक्षकांपैकी एकाचाही प्रस्ताव एज्युकेशन ऑफिसला गेलेला नाही. केवढी मोठी गोष्ट आहे वकील साहेब बघा. एकही प्रस्ताव एज्युकेशन ऑफिसला न जाता यांच्या मान्यतेच्या ऑर्डरी झाल्या. म्हणजे केवढा भ्रष्टाचार आहे तो बघा. शिक्षणाधिकाऱ्यांनी तत्कालीन अशोक कडूस नावाचे शिक्षणाधिकारी, त्यांचा अहवाल आहे, एकही प्रस्ताव या लोकांचा शिक्षण विभागाकडे नाही. तरी मान्यता, म्हणजे यादी तयार केली, तो कोण शिक्षक आहे, कोणती त्याची डिग्री आहे, मग त्याचे ऑर्डर तयार केले, मान्यता केली आणि पाठवून दिले. एवढा मोठा घोटाळा आहे. दुसरं, डेप्युटी डायरेक्टरने थोडं जर यात लक्ष घातलं असतं की कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मी दिले पाहिजे शालार्थ आय डी, पण तो प्रस्ताव जो त्यांनी काय पाठवलेलं आहे ते पेपर तपासले पाहिजे होते, ते त्यांनी तपासलेले नाहीत, पडताळणी केलेली नाही त्याची. डायरेक्ट कोर्टाच्या आदेशाप्रमाणे शालार्थ आय डी देऊन टाकले. पण आता या मॅडमने म्हटलं आहे की शालार्थ आय डीसाठी प्रत्येक शिक्षकाने वैयक्तिक केस दाखल करून हायकोर्टामध्ये जे निकाल मिळवले त्या निकालामध्ये, त्या निकालासाठी कोर्टाच्या केससाठी ह्याने जे पेपर सबमिट केले ते सगळे पेपर बोगस आणि बनावट होते, खोटे होते. कोर्टाची दिशाभूल केली आहे. हा मोठा गुन्हा आहे. आणि त्याबाबत शिक्षणाधिकाऱ्याने लगेच आपले प्रतिज्ञापत्र कोर्टाला सादर करावे असे प्रकारचा आदेश दिलेला आहे. या सगळ्या प्रकारात शिक्षणाधिकारी अडचणीत आहेत तत्कालीन 100%. त्यांची पेन्शन सुद्धा थांबवून ते जेलमध्ये जातील एवढी खात्री आहे. 100% खात्री आहे. गेलेच पाहिजेत ना. तुम्ही पैशाच्या जोरावर कुठेही सह्या कुठच्याही पेपरवर करता. रिटायरमेंट नंतर 15-16 कधीतरी रिटायर झाले आणि 15ची मान्यता दाखवताय. 18 नंतर 18-19ला पेपर तयार केलेले. लक्षात घ्या, भयंकर प्रकारे 18-19ला पेपर तयार करून हा भ्रष्टाचार केलेला आहे पैसे कमवण्यासाठी. दुसरं तुम्हाला सांगतो, 10, 11 आणि 12 पासून जर यांचा फरक काढला आणि जो त्याने दिला असता तर तो 35-40 कोटीच्या वर गेला असता. आणि तेवढं फक्त डेप्युटी डायरेक्टर महेश चोथेने एक चांगली गोष्ट केली की त्यांना कळलं की हे बोगस शिक्षक आहेत, त्यांचा मागचा जो फरक होता तो त्याने थांबवला. म्हणजे जिल्ह्याच्या जे काही वेतन पथक आहे त्यांना आदेश दिला की यांचा फरक देऊ नये. त्यामुळे ते आणखी वाचले. नाही तो फरक जर काढला असता तर आज किती कोटी झाले असते ते बघा.
सगळ्या प्रक्रियेत एखादा प्रामाणिक अधिकारी शिक्षण व्यवस्थेमधला काम करणार तुम्हाला आढळला का? नक्की हे कोळेकर मॅडमचं उदाहरण घ्या ना. कोळेकर आज मी खरोखर आदर्श मानते मॅडमना. त्या मॅडमने प्रामाणिकपणे त्या मला म्हणाल्या मी कोणाच्याही दबावाखाली काम करणार नाही, कोणी कितीही दबाव कितीही फोन मला येऊन दे, पण जे कायदेशीर आहे तेच मी करणार. आणि कायदेशीर त्या सगळ्या आपल्या कर्मचाऱ्यांना घेऊन थोडा उशीर दिला घेतला मॅडमने महिन्याभराचा, पण अतिशय योग्य निर्णय दिलेला आहे. नक्कीच. मी शेवटचा प्रश्न पार्सेकर सरांना तर काय या सगळ्या एकंदरीत म्हणजे कोकणातली शैक्षणिक परिस्थिती तुम्हाला माहीत आहे, भविष्य काय असेल, सगळे प्रकार थांबतील का? कसं आहे की मुळापासून हे सगळं वाढत गेल्यामुळे त्याचं शुद्धीकरण करायला वेळ लागणार. याच्यावरचा उपाय असा आहे की फक्त एकटं नकुल पार्सेकर किंवा एकटी नाडकर्णी हे करू शकत नाहीत. याच्यात समाजातल्या सगळ्या सजग नागरिकांनी ज्यांना हे सगळं मूल्याधिष्ठित समाज घडवायचा असेल, शाळेतून चांगले विद्यार्थी घडवायचे असेल, गुणात्मक शिक्षण जर मिळायचं असेल तर समाजातील सगळ्या सजग नागरिकाने याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे, याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे आणि हे शुद्ध केलं पाहिजे असं मला वाटतं. नक्कीच सर. तुमच्याकडे शेवटचा प्रश्न, अगदी थोडक्यात वेळ संपत आली आपली. खिमराज मेमोरियलमध्ये वराडकर सरांसारखे, नाबर सरांसारखे मुख्याध्यापक झाले होते. म्हणजे ज्या मुख्याध्यापकांनी ही संस्था नावारूपाला आणली, हा सगळा प्रकार झाल्यानंतर अनेक तुमच्या सहकारीसह अनेक मुख्याध्यापक होते, त्यांच्या आज काय भावना आहेत आणि एकंदरीत त्या सगळ्या निकालानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया काय येतात? प्रतिक्रिया माझ्याकडे कोणी आणलेल्या नाहीये, पण तुम्हाला एक सांगतो, नाबर सर पूर्वी चालत जाऊन कुडासारख्या ठिकाणी लोकांचे पगार घालत होते. ते योगदान फार मोठं आहे हो. वराडकर सरांची शिस्त आजही बांधल्यात. माझे विद्यार्थी आता वारले, ते 99 काहीतरी वर्षाचे असताना आम्ही गेलो होतो, पण त्यांना बघितल्यानंतर लोक बाजूला जायचे रस्त्यावरून. एवढी कडक शिस्त आणि संस्कार होते. हे काय आहे माहिती आहे, ती अशा प्रकारची शिस्त शाळेमध्ये असली पाहिजे. कारण त्याच्यावर जर वचक नसेल शाळांवर तर तुम्हाला अशा घटना घडणार, लक्षात घ्या. आणि आता हे तुम्हाला मी एक मुद्दा सांगतो, या गोष्टीचा आनंद अनेक लोकांना झालेला आहे संस्थेमध्ये. जे शिक्षक प्रामाणिकपणे काम करत आहेत, ज्यांना हे पटलेलं नाही आहे, या असे बोगस शिक्षक आपल्या स्टाफमध्ये येऊन बसत आहेत, ते आमच्याबरोबर बसत आहेत, पगार घेत आहेत, हे काही लोकांना पटलेलं नाही आहे. कारण हे बोगस आहे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं अनेक लोकांचं मत आहे या संस्थेमध्ये. पण ते प्रत्यक्ष बोलू शकत नाही आहेत, कारण संस्थेला घाबरत आहेत, पुढे येत नाही आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जे अन्यायग्रस्त शिक्षक आहे, तो एक गोंधळी सोडून एकही शिक्षक आमच्याकडे आलेला नाही. गोंधळी प्रामाणिकपणे काम करून तो आमच्याबरोबर आला या तक्रारीमध्ये. दहशत आहे संस्थेची शिक्षकांवर, दहशत, भीती आहे. इथून बदली तिकडे करतील, तिथून घालवतील, काय करतील, सरप्लस करतील, ही भीती आहे. नक्कीच. पण भीती तुमच्या कार्यामध्ये, कामामध्ये भीती द्या ना त्यांना. तुम्ही काम करताय का प्रामाणिकपणे? आज का आहे का शिक्षकांचं काम प्रामाणिकपणे चाललंय का हे बघा ना संस्था चालकाने. तुम्ही अशा गोष्टी करू नका. संस्था बदनाम आम्ही नाही केली, या लोकांनी केलेली आहे. या बाहेरच्या लोक तुमच्या घुसले आणि त्याने अशा प्रकारच्या गोष्टी केल्या. ही चांगली संस्था आहे हो, मला अभिमान आहे संस्थेचा. ही संस्था आमची आहे. आमच्या लोकांनी, पूर्वीच्या लोकांनी योगदान दिलेलं आहे संस्थेमध्ये. जसं पार्सेकर म्हणाले, सौदागर आहेत, नावर आहे, डॉक्टर गायतोंडे आहेत, काही वैश्य समाजाच्या लोकांचे योगदान आहे बांध्यातल्या या संस्थेमध्ये. हे योगदान जे आहे लोकांचं, ते त्यांच्या आत्म्याला काय वाटत असेल या संस्थेच्या अशा प्रकारची बदनामी बघून? आम्ही बदनाम नाही केलं, तुमच्या कृतीतून ही बदनामी झालेली आहे, पैशाच्या लोभातून ही बदनामी झालेली आहे. ही थांबवा. आणि हे थांबवण्यासाठी मी एक वेळ त्यांच्याकडे गेलो होता. नक्की 100%. मी मागच्या परवाच्या याच्यामध्ये म्हटलं, त्याने मला बोलून घेतलं, सर काय करता येईल यातून. मी त्यांना एक मार्ग सांगितला, या बोगस लोकांना, जे संच मान्यतेमध्ये बसत नाहीयेत, अशा सगळ्या लोकांना तुम्ही हाकलून द्या. त्यांना घालवा, कमी करा, त्यांना वर्कलोड देऊ नका, त्यांचे पगार काढू नका, त्यांचे कोणतेही रेकॉर्ड करू नका. आणि ज्या ज्यावेळी तुमच्याकडे जागा होतील भविष्यामध्ये, तुमचे जे कोण स्थानिक वगैरे लोक आहेत त्यांना हळूहळू तुम्ही घ्या. आमचा त्याबद्दल काय प्रश्न नाही. पण तत्पूर्वी जे आज उपाशी आहेत संस्थेमध्ये, जे 8-8, 9-9, 10-10 वर्ष काम करतायत, पगार देणार नाही, त्यांचे पगार पहिले सुरू करा. त्यासाठी काय करावं लागेल ते सांगा, ते आपण पहिलं करूया. पण ह्या शिक्षकांना आपण हाकललं पाहिजे. सर, तुम्ही वारंवार, पुन्हा थोडं लांबवतो, वारंवार तुम्ही उल्लेख करता की बाहेरची लोक येऊन संस्थेची वाढ आहेत. ही बाहेरची लोक नेमकी कोणती? या रॅकेटमधली लोक, या रॅकेटमध्ये जिल्हा परिषदेचे कर्मचारी आहे, या रॅकेटमध्ये आहे, त्याची चौकशी आहे. त्याच्यावर सीबीआयची चौकशी सुरू झालेली आहे. जो पूर्वी अधीक्षक म्हणून शिक्षण विभागामध्ये काम करत होता, त्याच्याच आयडिया आहेत या.
आणि त्याला शिक्षण क्षेत्रातले MD जे म्हणतात, शिक्षण क्षेत्रातले MD त्यांचं सहकार्य आहे सावंतवाडीचे. अनेक लोकांची नावं आहेत त्याच्यात. दबाव, राजकीय दबाव कोणी आणला? राजकीय दबाव आणण्याचे त्यांच्यात नावं जी आहेत ते DB वारंगचं नाव आहे. लक्ष्मण पावसकर नावाचा पहिला मुख्याध्यापक जो ह्या फाईल घेऊन फिरत होता त्यांचं नाव आहे. ह्यांची जी नावं त्यामध्ये आलेली आहेत ते गुन्हे मी म्हणत नाहीये, ह्या रेकॉर्ड म्हणते, हा अहवाल म्हणतोय. हे जे काय त्यांनी दिलंय 18 पेजेसमध्ये प्रत्येक शिक्षकाचं, त्यामध्ये त्यांची नावं आलेली आहेत. मी म्हणण्याची काही गरजच नाहीये. त्यामुळे या लोकांना सुद्धा कारवाईमध्ये घेतलं पाहिजे, कारण संस्था बदनाम करायचं काम या लोकांनी केलंय. यापूर्वीही यांनी भ्रष्टाचार केलेला होता. 2005 मध्ये बोगस शिक्षक दाखवून 42,99,177 रुपये आकडा मी तुम्हाला सांगतो शासनाचे बुडवलेले आहेत या लोकांनी, आणि त्यामध्ये हेच माणसं होती. आणि मग हे सगळं प्रकरण, ते प्रकरण बाहेर काढलं आणि मग प्रशासक आणला संस्थेवर. त्यावेळी मी कोऑर्डिनेटर सचिव होतो. सगळ्या केसेसला मी हजर राहायचो. प्रशासकाच्या विरोधात मी कणखरपणे उभा राहिलो संस्थेच्या बाजूने. तरी संस्थेने तुम्हाला का डावललंय, काय म्हणते? नाही, डावललं म्हणजे मला कुठे डावललं नाही. माझं प्रमोशन डावललं कुठेतरी, माझ्यावर थोडं अन्याय म्हणून मी म्हटलं की हलक्या कानाचे थोडेसे जे होते, कोणी सांगितलं काहीतरी येऊन, त्याने येऊन सांगितलं होय असं आहे, मग असं करूया, असं होतं. पण ते देव माणूस होते, निश्चितपणे देव माणूस होते आबासाहेब, कळलं का? त्यांना जर एक विश्वास बसला. मला ते म्हणत होते की तू पद सोडू नकोस, थांब थोडी 1-2 वर्ष तरी थांब, कारण विरोधकांचा खूप त्रास होता त्यांना. आणि नंतर हे विरोधक मग एकत्र आले पैशाच्या लोभाने, आणि मग अशा प्रकारचा हा धंदा त्याने केला. पण मला ते पटलेलं नाहीये. त्यामुळे या लोकांना, माझ्या सोबतच्या काही लोकांना घेऊन यामध्ये आंदोलन करावं. उपोषणापासून आम्ही सुरुवात केली बांद्यातून, लक्षात घे. आणि मग नितेश राणे साहेबांनी हा प्रश्न लक्षवेधीमध्ये घेतला, आणि तिथून मग त्या कडूस साहेबांनी सांगितलं की यांना आम्ही बाहेर काढले, त्यांना वेतन वगैरे आम्ही देणार नाही आहोत, आणि ते यांना समायोजन त्यांचं होणार नाही. त्यावेळी तो विषय थांबला. पण नंतर पुन्हा त्याने 9चे 12 केले, 12चे 20 केले, आणि हे प्रकरण पुढे चालू ठेवलं. नक्कीच सर, म्हणजे आपला बहुमेल वेळ देऊन इथे आला आणि एका महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा केली. पुन्हा एकदा नाडकर्णी सरांचं आणि पार्सेकर सरांचं मी स्वागत करतोय. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.